Hello students, I welcome you all in this lecture. Today we are starting our next point, that is 2.2 mitochondria ultrastructure. या अगोदर आपण बघितलेलं आहे न्यूक्लियस अल्ट्रास्ट्रक्चर, न्यूक्लियर एनवेलप काय आहे ते, न्यूक्लियर पोअर कॉम्प्लेक्स, डीएनए पॅकेजिंग इन युकॅरियोट्स. नेक्स्ट लेक्चर आपण बघतो मायटोकॉन्ड्रियाचं अल्ट्रास्ट्रक्चर यावरती. मायटोकॉन्ड्रिया कुठं प्रेझेंट असतं? प्लांट सेलमध्ये प्रेझेंट असतं मायटोकॉन्ड्रिया, जे न्यूक्लियसच्या आउटर साईडला प्रेझेंट असतं. आपण एक एक स्ट्रक्चर बघितलं. प्लांट सेलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कोणता? न्यूक्लियस, जो सेंट्रल पार्ट असतो. ती न्यूक्लियसचं अल्ट्रास्ट्रक्चर आपण बघितलं, न्यूक्लियसची बॉडी कशी असते ते बघितलं. आता न्यूक्लियसच्या आउटर साईडला प्लांट सेलमध्ये जे प्रेझेंट असतात मायटोकॉन्ड्रिया, ते कसे असतात, त्याचं स्ट्रक्चर कसं असतं, ते आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. मायटोकॉन्ड्रिया आर बाउंडेड बाय अन एनवेलप कन्सिस्टिंग ऑफ टू कॉन्सन्ट्रेटिक मेम्ब्रेन्स. दोन मेम्ब्रेन असतात मायटोकॉन्ड्रियामध्ये, द आउटर अँड इनर मेम्ब्रेन. एक आहे ती आउटर, एक आहे ती इनर मेम्ब्रेन. द स्पेस बिटवीन टू मेम्ब्रेन इज कॉल्ड एज इंटर मेम्ब्रेन स्पेस. म्हणजे दोन मेम्ब्रेन किंवा दोन रिंग प्रेझेंट असतात मायटोकॉन्ड्रियाच्या आउटर साईडला. जी सगळ्यात आउटर साईडची रिंग असते तिला आपण म्हणतो आउटर मेम्ब्रेन, जी सगळ्यात इनर साईडची मेम्ब्रेन असते तिला म्हणतो इनर मेम्ब्रेन. आणि इनर मेम्ब्रेन आणि आउटर मेम्ब्रेनमध्ये जी स्पेस असते तिला आपण काय म्हणतो, तर इंटर मेम्ब्रेन स्पेस असं आपण त्याला म्हणतो. ए नंबर ऑफ इन्व्हेजिनेशन्स ऑकर इन द इनर मेम्ब्रेन, दे आर कॉल्ड क्रिस्टे. इन्व्हेजिनेशनचं मिनिंग तुम्हाला पाहिजे असेल तर लिहू शकताय किंवा सर्च करू शकता. इन्व्हेजिनेशन म्हणजे काय, की बाबा एका प्रोसेसमधून दुसऱ्या प्रोसेसमध्ये ट्रान्सफर होण्याची, ट्रान्सफर होण्यासाठी जे प्रोडक्ट लागतं किंवा जी एखादी बाबा काय प्रोडक्ट असेल ते मदत करतं, त्याला आपण काय म्हणतो, तर इन्व्हेजिनेशन. म्हणजे जे पण इन्व्हेजिनेशन त्याच्यामध्ये इनर मेम्ब्रेनच्या मध्ये तयार होतं त्याला काय म्हणतात, त्याला काय आपण म्हणतो, तर क्रिस्टे. इनर मेम्ब्रेनच्या आत जे स्ट्रक्चर तयार होत असतं त्याला आपण काय म्हणतो, क्रिस्टे असं आपण म्हणतो. म्हणजे काय काय महत्वाचे डायग्राममध्ये लक्षात ठेवायचे तुम्हाला, एक आहे इनर मेम्ब्रेन, एक आहे आउटर मेम्ब्रेन, एक आहे इंटर मेम्ब्रेन स्पेस, एक आहे क्रिस्टे, आणि लास्टली मॅट्रिक्स. द स्पेस ऑन द इंटेरियर ऑफ द इनर मेम्ब्रेन इज कॉल्ड मॅट्रिक्स. म्हणजे जे पण काय इंटेरियर किंवा इनर मेम्ब्रेनच्या मध्ये जे काय प्रेझेंट असेल त्याला आपण काय म्हणत, काय म्हणतोय, तर मॅट्रिक्स असं आपण त्याला म्हणू शकतो. देन अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ मायटोकॉन्ड्रियाची तुम्हाला डायग्राम दाखवली आहे बघा, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की कसं आहे. एक ओव्हल शेप स्ट्रक्चर तुम्हाला ज्याच्यामध्ये दिसतं. आउटर साईडची जी बॉडी आहे किंवा आउटर साईडची जी रिंग आहे त्याला म्हटलंय आउटर मेम्ब्रेन, त्याच्या आतली जी रिंग आहे त्याला म्हटलंय इनर मेम्ब्रेन. ओके, आणि त्याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रियाचं स्ट्रक्चर आहे बघा, की ज्याच्यामध्ये मॅट्रिक्स प्रेझेंट आहे जे क्रिस्टेच्या मध्ये प्रेझेंट आहे. आणि जे त्याच्यामध्ये स्ट्रक्चर क्रिस्टेचं कसं तयार झालेलं आहे बघा, हे क्रिस्टे कशा प्रकारचे असतात, तर त्याचंच एक मॉडिफाय स्ट्रक्चर किंवा त्याचंच एक बिग स्ट्रक्चर त्याच्या साईडला तुम्हाला दिले बघा, अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ F1 पार्टिकल. हे क्रिस्टे कशा प्रकारचे असतात, तर या क्रिस्टे जे असतात ते, जी मधली डायग्राम आहे तिला आपण नाव देऊ शकताय क्रिस्टे, असं नाव तुम्ही त्याला देऊ शकताय. क्रिस्टेमध्ये काय काय प्रेझेंट असतं, तर F1 पार्टिकल प्रेझेंट असतात, की ज्याला काय असतं, हेड असतं, स्टॉक असतो, बेस असतो. की ज्या वेळेला आपण कशामध्ये बघितलेलं आहे, की इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेनमध्ये बघितलेलं आहे की त्याला हेड आणि टेल असते, तसं ह्याच्यामध्ये कसं आहे, तर हेड आहे, मधला जो आहे त्याला स्टॉक म्हणलेला आहे, लास्टली जे प्रेझेंट आहे त्याला काय म्हणलेलं आहे, बेस म्हणलेलं आहे. ठीक आहे, आता ओव्हरऑल आपण स्ट्रक्चर बघतोय की ज्याच्यामध्ये काय काय प्रेझेंट आहे, आणि ज्या ज्या त्या बॉडीमध्ये प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये काय काय प्रेझेंट असतं, किंवा कोणकोणते ॲसिड्स प्रेझेंट असतात ते आपण ह्याच्यामध्ये बघूया. ओके, फर्स्ट ऑफ ऑल आउटर मेम्ब्रेन. द आउटर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन हॅज हाय परमिएबिलिटी टू मॉलिक्युल्स सच एज शुगर्स, सॉल्ट्स, कोएन्झाइम अँड न्यूक्लियोटाइड्स. जे आउटर मेम्ब्रेन आहे त्याच्यामध्ये काय काय प्रेझेंट आहे, शुगर प्रेझेंट असतात, सॉल्ट प्रेझेंट असतात, कोएन्झाइम प्रेझेंट असतात आणि न्यूक्लियोटाइड्स त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात. इट हॅज मेनी सिमिलॅरिटीज विथ द ER बट डिफर इन सम रिस्पेक्ट्स. एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम सारखंच याचं स्ट्रक्चर आहे. ER म्हणजे काय, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम सारखंच ह्याचं बऱ्यापैकी स्ट्रक्चर आहे, पण काय काय ह्याच्यामध्ये ते वेगळ्या ह्याच्यामध्ये डिव्हाइड झालेलं आहे. ऑन द अदर हँड द एन्झाइम glucose 6 phosphate इज अब्सेंट फ्रॉम द मायटोकॉन्ड्रियल आउटर मेम्ब्रेन बट इज प्रेझेंट इन ER. जे ER सारखं स्ट्रक्चर आहे मायटोकॉन्ड्रियाज, पण glucose 6 phosphate हे कशामध्ये प्रेझेंट असतं, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलममध्ये glucose 6 phosphate प्रेझेंट असतं, पण कशामध्ये अब्सेंट आहे, तर ते मायटोकॉन्ड्रियामध्ये ते काय आहे, अब्सेंट आहे.
द मायटोकॉन्ड्रियल आउटर मेम्ब्रेन कंटेन्स अ नंबर ऑफ एन्झाइम अँड प्रोटीन्स. त्याच्यामध्ये काय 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 प्रेझेंट असतं, एन्झाइम्स प्रेझेंट असतात, प्रोटीन्स प्रेझेंट असतात, आणि फर्स्ट ऑफ ऑल आपण बघितलेलं होतं त्याच्यामध्ये शुगर, सॉल्ट, को एन्झाइम आणि न्यूक्लिओटाईडसुद्धा त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात. ओके, देन इंटर मेम्ब्रेन स्पेस. आउटर मेम्ब्रेन ही सगळ्यात बाहेरच्या साईडची, त्याच्यामधली जी आहे ती इंटर मेम्ब्रेन स्पेस. इंटर मेम्ब्रेन स्पेस इज डिवायडेड इन टू टू रिजन्स. त्याच्यामध्ये त्याचे टू रिजन्स केलेले आहेत, एक आहे पेरिफेरल स्पेस, एक आहे इंट्राक्रिस्टल स्पेस. एक आहे ती पेरिफेरल स्पेस म्हटलंय तिला, इंट्राक्रिस्टल स्पेस आहे त्याला दुसरं म्हटले. लार्ज फ्लॅटनर क्रिस्टे आर कनेक्टेड टू द इनर मेम्ब्रेन बाय स्मॉल ट्यूब्स कॉल्ड पेडिक्युलाय क्रिस्टे. ज्या स्मॉल ट्यूब्स दिसलेल्या होत्या तुम्हाला, की ज्याच्यामध्ये हेड प्रेझेंट आहे, स्टॉक प्रेझेंट आहे, बेस प्रेझेंट आहे, त्याला ॲक्च्युली काय म्हटलं जातं तर पेडिक्युलाय क्रिस्टे, विच आर फ्यू नॅनोमीटर्स इन डायमीटर. जे काय खूप लांब लचक किंवा खूप मोठे नसतात तर फ्यू नॅनोमीटर्स इन डायमीटर असतात. द इंटर मेम्ब्रेन स्पेस हॅज सेव्हरल एन्झाइम्स ऑफ विच ॲडेनायलेट कायनेज इज द चीफ वन. त्याच्यामध्ये सेव्हरल एन्झाइम्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्यामधले सगळ्यात महत्त्वाचं कोणतं आहे तर ॲडेनायलेट कायनेज इज द चीफ वन. सगळ्यात महत्त्वाचं कोणतं आहे, ॲडेनायलेट कायनेज. दिस एन्झाइम ट्रान्सपोर्ट्स वन फॉस्फेट ग्रुप फ्रॉम एटीपी टू एएमपी टू प्रोड्यूस टू मॉलिक्युल्स ऑफ एडीपी. हे एन्झाइम कशामध्ये हेल्प करतात तर ॲडेनो डायफॉस्फेटचे दोन मॉलिक्युल तयार करण्यासाठी, की जे एटीपी टू एएमपी च्या प्रोसिजरमध्ये तयार होतात. ॲडेनो डायफॉस्फेटचे दोन मॉलिक्युल की जे ह्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल प्ले करतात. देन इंटर मेम्ब्रेन स्पेस झाल्याच्या नंतर पुढची स्पेस आहे ती आहे इनर मेम्ब्रेन स्पेस. इनर मेम्ब्रेन स्पेसमध्ये काय काय आहे बघा. द इनर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन इन्व्हॅजिनेट्स इनसाइड द मॅट्रिक्स. द इन्व्हॅजिनेशन्स आर कॉल्ड क्रिस्टे. म्हणजे जे इनर मेम्ब्रेनच्या आतल्या साईडला प्रेझेंट आहे इन्व्हॅजिनेशन, त्याचं त्याला आपण काय म्हणतो, क्रिस्टे. क्रिस्टेमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे, किंवा क्रिस्टे आपण त्या स्ट्रक्चरला म्हणतो. दिस मेम्ब्रेन हॅज अ हाय रेशियो ऑफ प्रोटीन टू लिपिड. ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण कशाचं प्रेझेंट आहे तर प्रोटीन टू लिपिडचं सगळ्यात जास्त प्रमाण त्याच्यामध्ये आहे. द इनर मेम्ब्रेन कंटेन्स लार्ज नंबर ऑफ प्रोटीन्स विच आर इन्वॉल्व्ड इन इलेक्ट्रॉन ट्रान्सफर अँड ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन. की ज्याच्यामध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळतं, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर अँड ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन तुम्हाला बघायला मिळतं प्रोटीनच्या थ्रू इनर मेम्ब्रेनमध्ये. देन द रेस्पायरेटरी चेन ऑर इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट इज लोकेटेड विद इन द इनर मेम्ब्रेन अँड कन्सिस्ट ऑफ पायरिडीन, न्यूक्लिओटाइड्स, फ्लॅवर प्रोटीन्स, सायटोक्रोम्स अँड आयर्न सल्फर प्रोटीन्स अँड क्विनोम्स. म्हणजे जे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं प्रोटीनच्या थ्रू, त्याच्यामध्ये काय काय प्रेझेंट आहे बघा. त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे पायरिडीन, न्यूक्लिओटाइड्स, फ्लॅवर प्रोटीन्स, सायटोक्रोम्स अँड आयर्न सल्फर प्रोटीन्स, क्विनोम्स. जे तुमचं इंटर मेम्ब्रेन स्पेस होतं त्याच्यामध्ये काय दाखवलेलं होतं, की ॲडेनायलेट कायनेज प्रेझेंट आहे. ओके, देन आउटर मेम्ब्रेन त्याच्यामध्ये काय दाखवलेलं, की बाबा त्याच्यामध्ये सॉल्ट्स, कोएन्झाइम, न्यूक्लिओटाइड्स प्रेझेंट आहेत. आणि जे इनर मेम्ब्रेन स्पेस आहे त्याच्यामध्ये काय प्रेझेंट आहे, न्यूक्लिओटाइड्स, फ्लावर प्रोटीन्स अँड सायटोक्रोम्स, क्विनोन्स, हे सगळं त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे. ओके, देन मॅट्रिक्स, की बाबा जे मधलं त्याचं स्ट्रक्चर आहे त्याला काय म्हणलेलं आहे, मॅट्रिक्स. इनर मेम्ब्रेनच्या अंडरसाईडचं स्ट्रक्चर त्याला म्हणलेलं आहे मॅट्रिक्स. ह्या मॅट्रिक्समध्ये काय काय प्रेझेंट असतं बघा. द इंटेरियर ऑफ मायटोकॉन्ड्रिया इज कॉल्ड मॅट्रिक्स. जी इनर मेम्ब्रेन स्पेस आहे त्या इनर मेम्ब्रेन स्पेसच्या आतमधलं जे स्ट्रक्चर आहे त्याला काय म्हटलेलं आहे, मॅट्रिक्स असं म्हटलेलं आहे. इट हॅज ग्रॅन्युलर ॲपिअरन्स ऑफ इलेक्ट्रॉन मायक्रोग्राफ्स. ज्यावेळेला इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपच्या अंडरचा स्टडी करतो, इलेक्ट्रॉन मायक्रोग्राफी करतो आपण त्याची, त्याच्यामध्ये याचा जो पार्ट आहे किंवा याचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं दिसतं तर ग्रॅन्युलर स्ट्रक्चर. सम लार्ज ग्रॅन्युल्स रेंजिंग फ्रॉम 30 नॅनोमीटर टू सेव्हरल 100 नॅनोमीटर्स इन डायमीटर आर अल्सो प्रेझेंट इन द मॅट्रिक्स. ह्याच्यामध्ये जे प्रेझेंट आहे डायमीटर त्याचं, ते कितीपर्यंत आहे, किती लार्ज अमाऊंटमध्ये त्याचं ग्रॅन्युअल्स प्रेझेंट आहे, तर 30 नॅनोमीटर टू 100 नॅनोमीटरपर्यंत. द मॅट्रिक्स कंटेन्स एन्झाइम्स अँड फॅक्टर्स फॉर क्रेप सायकल, दॅट इज पायरुवेट डिहायड्रोजिनेज अँड एन्झाइम्स इन्वॉल्ड इन बीटा ऑक्सिडेशन ऑफ फॅटी ॲसिड. ह्याच्यामध्ये काय प्रेझेंट असतं तर पायरुवेट डिहायड्रोजिनेज हे एन्झाइम प्रेझेंट असतं. However, succinate dehydrogenase is present in the inner membrane instead of matrix.
म्हणजे जे मॅट्रिक्स मध्ये प्रेझेंट आहे इनर मेम्ब्रेन मध्ये सुद्धा थोडंफार प्रमाणात प्रेझेंट आहे, त्याला काय म्हणलेलं आहे किंवा ते कोणतं आहे एन्झाईम, तर सक्सिनेट डिहायड्रोजिनेज. द एन्झाईम पायरुवेट डिहायड्रोजिनेज कन्वर्ट्स पायरुवेट टू ॲसिटिल कोएन्झाईम विच एंटर्स द क्रेब्स सायकल. म्हणजे काय आहे, जे क्रेब सायकलमध्ये एन्झाईम, तुम्ही क्रेब सायकल बघितलेलं आहे, तुम्ही बी एस सेकंडमध्ये तुम्हाला होतं बघा क्रेब सायकल, त्या क्रेब सायकलमध्ये तुम्ही बघितलेलं होतं की जे काय आहे पायरुवेट डिहायड्रोजिनेज कन्वर्ट्स पायरुवेट ॲसिटिल कोएन्झाईम ए, ॲसिटिल कोएन्झाईम ए, जिथं कॉमा पाहिजे होता ॲक्च्युली आय थिंक कोएन्झाईमच्या नंतर, की बाबा जे ॲसिटिल कोएन्झाईम ए तयार होतं क्रेब सायकलमध्ये ते एन्झाईमच्या थ्रू तयार होतं. बिसाइड्स अबव मॅट्रिक्स आर ऑल्सो कंटेन्स डीएनए आरएनए रायबोसोम अँड प्रोटीन्स इन्व्हॉल्ड इन प्रोटीन अँड न्यूक्लिक ॲसिड सिंथेसिस. म्हणजे मॅट्रिक्समध्ये अजून काय प्रेझेंट असेल, डीएनए आरएनए अँड रायबोसोम किंवा प्रोटीन्स. हे एवढंच आजचं लेक्चर होतं बघा की ज्याच्यामध्ये तुम्हाला अल्ट्रास्ट्रक्चर दाखवलेलं आहे मायटोकॉन्ड्रियाचं. आय थिंक नेक्स्ट त्याचा पार्ट असेल सेमी ऑटोनॉमस बॉडी अँड रोल, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. हे छोटंसं लेक्चर तुम्हाला दाखवलेलं आहे, पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून ते पूर्ण लेक्चर आहे किंवा पूर्ण ज्या नोट्स आहेत त्या तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा. ओके, देन थँक्यू.